वेलकम टू माय चॅनल कीर्ती स्मार्ट किचन। आज आपण मेथीचे स्टफ्ड पराठे कसे बनवायचे ते बघणार आहोत। चवीला अतिशय टेस्टी असे हे पराठे लागतात। चला तर मग हे मेथीचे भरवा पराठे कसे बनवायचे ते बघूया। पराठे बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी 1.5 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। यात चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा टीस्पून हळद घालायची, अर्धा टीस्पून ओवा घालायचा, हाताने क्रश करून घ्यायचा, 1.5 कप बारीक चिरलेली आणि स्वच्छ धुवून घेतलेली मेथी घालायची, 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट घालायची, 1 टीस्पून हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आणि आता हे सगळं साहित्य एकत्र करून घ्यायचं। हे सगळं साहित्य एकत्र करून झाल्यानंतर यात 1 ते 2 टीस्पून इतकं तेल घालायचं आणि आता हे तेल यात एकत्र करून घ्यायचं। तेल एकत्र करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून या पिठाला जसं आपण चपाती बनवण्यासाठी पीठ मळतो त्याप्रमाणे घट्टसर असं मळून घ्यायचं आहे। या पिठाला घट्टसरच ठेवायचं आहे, कारण या पिठामध्ये आपण मेथी घातलेली आहे, त्यामुळे रेस्ट करण्यासाठी ठेवल्यानंतर हे पीठ सैल होण्याची शक्यता असते, त्यामुळे मळताना घट्टसरच असं हे पीठ मळायचं आहे। आणि आता मळून झाल्यानंतर रेस्ट करण्यासाठी 15 ते 20 मिनिटं ठेवायचं। आणि आता पराठ्यासाठी लागणारं स्टफिंग बनवायचं, तर त्यासाठी इथे मी 4 ते 5 उकडलेले बटाटे घेतलेले आहे। या बटाट्यांना किसून घ्यायचं किंवा किसून घेण्याऐवजी तुम्ही मॅश करून सुद्धा घेऊ शकता। तर बघा आता हे सगळे बटाटे किसून झालेले आहे। या किसून घेतलेल्या बटाट्यांमध्ये काही मसाले घालायचे, तर त्यासाठी इथे मी 1 टीस्पून इतकं जिरा पावडर घेतली, 1 टीस्पून इतकी धनेपूड घेतली, 1 टीस्पून क्रश करून घेतलेली कसुरी मेथी घेतली, अर्धा टीस्पून हळद घेतली, अर्धा टीस्पून आमचूर पावडर घेतला। आमचूर पावडर घातल्याने या पराठ्याला टेस्ट खूप छान येते। त्याचबरोबर अर्धा टीस्पून गरम मसाला घेतला, 1 टीस्पून हिरव्या मिरचीची पेस्ट घेतली, अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर घेतली। लाल मिरची पावडरचे प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त सुद्धा घेऊ शकता। त्याचबरोबर चवीनुसार मीठ घातलं आणि आता हे सगळं साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे। आणि एकत्र करून झाल्यानंतर याचे गोळे तयार करून घ्यायचे आहे। तर तुम्ही बघू शकता इथे मी एक गोळा तयार केलेला आहे। अशाच प्रकारे या सगळ्या स्टफिंगचे गोळे तयार करून घ्यायचे आहे। आता हे सगळे गोळे तयार करून घेतले आणि या पिठालाही 15 ते 20 मिनिटं झालेले आहे। आता परत एकदा या पिठाला मऊ असा तयार करून घ्यायचं आणि या पिठाचे सुद्धा जसे आपण स्टफिंगचे गोळे तयार करून घेतले तसेच गोळे तयार करून घ्यायचे आहे। तर आता या पिठाचा सुद्धा एक गोळा तयार झालेला आहे। अशाच प्रकारे हे सगळे गोळे तयार करून घ्यायचे। तर बघा इथे मी सगळे गोळे तयार करून घेतलेले आहे। आता अगोदर मळून घेतलेल्या पिठाचा एक गोळा घ्यायचा आणि कोरडं पीठ लावून याची वाटी तयार करून घ्यायची। तर बघा अशा पद्धतीने वाटी तयार करून घ्यायची आणि यात एक स्टफिंगचा गोळा घालायचा आणि जशी आपण पुरणपोळी बनवतो त्याप्रमाणे या स्टफिंगला आणि ही जी पिठाची वाटी बनवून घेतलेली आहे याला व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आणि आता याचा उरलेला जो भाग आहे तो काढून घ्यायचा आणि आता हा पराठा लाटून घ्यायचा आहे। पराठा लाटण्यासाठी परत कोरडं पीठ घ्यायचं आणि गोल असा हा पराठा लाटून घ्यायचा। या एकाच मेथीच्या स्टफ्ड पराठ्यामध्ये आलू पराठा आणि मेथीचा पराठा असे दोनही टेस्ट मिळते। लहान मुले तर खातीलच, मोठे सुद्धा
आवडीने खातील असे हे मेथीचे स्टफ्ड पराठे तयार होतात। आता हा एक पराठा मी लाटून घेतलेला आहे। लाटताना अजिबात हा पराठा कुठेही फुटलेला नाही। अशाच प्रकारे सगळे पराठे लाटून घ्यायचे। आता इथे मी तवा अगोदरच गरम करण्यासाठी ठेवलेला होता। पराठ्याला तुम्ही बटर लावू शकता, तेल लावू शकता किंवा तूपसुद्धा लावू शकता। तर हे पराठे मी तूप लावून बनवणार आहे। तर इथे मी तव्यावर थोडं तूप घातलं आणि आता हा पराठा व्यवस्थित असा तूप घालून दोन्ही बाजूंनी मीडियम टू हाय फ्लेमवर शेकून घ्यायचा। आता ही एक बाजू शेकून घेतलेली आहे। अशाच प्रकारे ही दुसरीही बाजू आलटून पालटून शेकून घ्यायची आणि परत इथे तूप लावून या दोन्ही बाजूला आलटून पालटून शेकून घ्यायचं आहे। तर बघा आता ही दुसरीही बाजू व्यवस्थित शेकून झालेली आहे। आता इथे हा आपला एक पराठा व्यवस्थित शेकून झालेला आहे। अशाच प्रकारे सगळे पराठे बनवून घ्यायचे। आता हा दुसराही पराठा शेकून घेतलेला आहे। अशाच प्रकारे मी सगळे पराठे बनवून घेतले। अगदी भन्नाट अशी ही रेसिपी आहे। चवीला अतिशय टेस्टी आणि स्वयंपाकाचा कंटाळा आल्यास अतिशय दमदमीत असे हे स्टफ्ड मेथीचे पराठे तयार होतात। या पराठ्यांना तुम्ही दही, टोमॅटो केचप किंवा ठेचासोबत सुद्धा खाऊ शकता। अगदी मस्त आणि मऊ असे हे मेथीचे स्टफ्ड पराठे तयार होतात। या पराठ्यांना तुम्ही प्रवासात किंवा मुलांना टिफिनवर सुद्धा देऊ शकता। रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका। पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत धन्यवाद।